नमस्कार, मी अनघा. आज कवी विंदा करंदीकर यांची एक अप्रतिम रचना आपल्या या काव्यगंधा यूट्यूब चॅनलवर मी घेऊन आले आहे आणि या रचनेचे बोल आहेत पुन्हा वाटते. ही रचना म्हणजे तुम्हाला अर्थात नावावरूनच कळालं असेल की कुठेतरी आपल्यातही दडलेला हा भाव आहे की मला पुन्हा हे करावंसं वाटतं. पुन्हा तसं ते क्षण अनुभवावेसे वाटतात. चला तर मग ऐकूयात पुन्हा वाटते. पुन्हा वाटते तसेच ऐवले बाळ होऊनी कुशीत यावे, अनपदराच्या अभयाखाली डोळ्यांनी हे पंख मिटावे. पुन्हा वाटते. हळूच पहावे पांघरुणातून ओढून या अंगावर माया. हळूच पहावे पांघरुणातून ओढून या अंगावर माया. निरखावी मग अंधारावर जरतारी कशी द्याची किमया. निरखावी मग अंधारावर जरतारी कशी द्याची किमया. पुन्हा वाटते. पुन्हा वाटते तसेच ऐवले बाळ होऊनी कुशीत यावे, अनपदराच्या अभयाखाली डोळ्यांनी हे पंख मिटावे. अन तुझिया हृदयाची धडधड इवल्याशा गालास कळावी. अन तुझिया हृदयाची धडधड इवल्याशा गालास कळावी. खोल संथ श्वासांची चवरी टाळूवरती सतत ढळावी. खोल संथ श्वासांची चवरी टाळूवरती सतत ढळावी. पुन्हा वाटते. पुन्हा वाटते तसेच ऐवले बाळ होऊनी कुशीत यावे, अन पदराच्या अभयाखाली डोळ्यांनी हे पंख मिटावे. आशांच्या नवलाख कळ्यांनी स्वप्नवेल तव डवरून जावी. आशांच्या नवलाख कळांनी स्वप्नवेल तव डवरून जावी. तुझ्याच अंगाचा अवयव मी, तुझ्याच अंगाचा अवयव मी, अशीच काही जाणीव व्हावी. तुझ्याच अंगाचा अवयव मी, अशीच काही जाणीव व्हावी. हव्या हवाची हाव निवावी. हव्या हव्याची हाव निवावी. सुके सुके गंगेत नहावे. हव्या हव्याची हाव निवावी. सुके सुके गंगेत नहावे. पुन्हा वाटते. पुन्हा वाटते तसेच ऐवले बाळ होऊनी कुशीत यावे, अनपदराच्या अभयाखाली डोळ्यांनी हे पंख मिटावे. पुन्हा वाटते. धन्यवाद.